ज्येष्ठ कीर्तनकार हबप बाबा महाराजांच्या निधनानं वारकरी संप्रदायावर मोठा आघात झालाय। वयाच्या 89व्या वर्षी वृद्धापकाळानं त्यांनी अखेरचा श्वास घेतला। आपल्या अनोख्या कीर्तन शैलीनं त्यांनी देश विदेशातील जनतेवर गारूड केलं होतं। नवी मुंबईतील नेरूळ इथं त्यांनी अखेरचा श्वास घेतला। बाबा महाराज सातारकर यांच्या पार्थिवावर उद्या शुक्रवारी 27 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता नेरूळ इथं अंत्यसंस्कार होणार आहे। दरम्यान बाबा महाराज सातारकर यांचं पार्थिव गुरुवारी दुपारी 3 नंतर अंतिम दर्शनासाठी नेरूळ जिमखाना समोर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ठेवण्यात येईल। ज्येष्ठ कीर्तनकार अशी त्यांची जगभरात प्रचिती होती। त्यांनी वारकरी संप्रदायाच्या सेवेची 125 वर्षांची परंपरा जपली होती। लहानपणापासूनच बाबा महाराज त्यांचे आजोबा आणि आई वडिलांसोबत वारी करायचे। लहानपणापासून सुरू असलेली ही त्यांची वारी वयाच्या 83व्या वर्षी सुद्धा त्यांनी सुरू ठेवली होती। बाबा महाराज हे लहानपणापासूनच दादा महाराजांचे लाडके होते। लहानपणापासून ते त्यांच्या पुढे बसून कीर्तन ऐकायचे। तेव्हापासून त्यांच्या कानावर जे काही पडलं ते त्यांच्या संस्कारात उतरलं। बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षांपासून वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, ती त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत जपली। वयाच्या 4थ्या वर्षी बाबा महाराजांनी दादा महाराजांच्या कीर्तनात चाल म्हटली। त्यांनी दादा महाराजांच्या पायाला जखम असतानाही चिखलात उभं राहून कीर्तन करताना पाहिलं आणि हीच निष्ठा पुढे बाबा महाराजांच्या पिढीनं पुढेही जपली। दादा महाराज हे बाबा महाराजांच्या आजोबांचं नाव। एक नातू म्हणून बाबा महाराजांनी आजोबांचे सगळे चांगले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला। बाबा महाराजांच्या पिढीत आजपर्यंत वारी कोणी चुकवलेली नाही। आजोबा दादा महाराज, वडील भाऊ महाराज, पुढची मुलगी भगवतीताई, नातू चिन्मय महाराज अशी समर्थ पिढी वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराचं कार्य करीत होते। ते म्हणजे चालतं बोलतं ज्ञान होतं। त्यांच्या ज्ञानाला तोड नाही। पिढ्यानपिढ्याचे कीर्तनकार, कारण त्यांच्या आजोबांच्या पासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी जशीच्या तशी जपली। स्वतःच्या मुलाचं दुःख विसरूनही त्यांनी कीर्तन केलेलं आहे अशी मला माहिती आहे। त्यांचं कीर्तन होतं त्याच वेळेला त्यांच्या मुलाचा शॉक लागून मृत्यू झाला। कीर्तन पूर्ण करून ते आपल्या मुलाच्या म्हणजे अंत्ययात्रेसाठी गेले। एवढं त्यांचं म्हणजे कीर्तनावर प्रेम होतं आणि त्यांच्या ज्ञानाला तोड नाही। ज्ञानाचा समुद्र म्हटलं तरी काय कमी पडणार नाही तो शब्द, इतके ते ज्ञानी होते। मोठी पोकळी निर्माण झालेली त्या परंपरेमध्ये, मोठी पोकळी निर्माण झालेली आहे। आता त्यांचा नातू, मला वाटतं त्याचं नाव चैतन्य महाराज, ते ती भरून काढतील अशी आशा आहे।